हाय फ्रेंड्स, मी मनीषा वारंग स्वागत करते आपलं वुलन वंडर स्टुडिओ या यूट्यूब चॅनलवर। आज मी तुम्हाला इथे मागे जी ऑनलाईन मी खरेदी केलेली त्यामधलेच या लोकरीपासून मी तुम्हाला इथे स्की मास्क विणून दाखवणार आहे। ही 102 शेड नंबर आहे आणि ही वर्धमानची बेबी सॉफ्ट लोकर आहे। ह्यापासून मी तुम्हाला स्की मास्क विणून दाखवणार आहे। हा एक 25 ग्रॅमचा गोळा आहे। आणि इथे मी तुम्हाला हे इथे विणकाम जे दाखवत आहे ते स्की मास्कचं विणकाम आहे आणि हे मी आता इथे तुम्हाला एवढं विणून दाखवलेलं आहे। आता स्की मास्क, मंकी कॅप, बालकावा हे एकाच कॅटेगरीमधल्या कॅप्स आहेत। ह्यामध्ये थोडाफार फरक असतो। आता मंकी कॅप आपल्या इंडियामध्ये किंवा भारतामध्ये प्रचलित आहे, तसंच स्की मास्क आणि बालकावा हे फॉरेन कंट्रीमध्ये प्रचलित आहेत। मंकी कॅपमध्ये आपल्याला डोळे, नाक, तोंड इतकं गॅप आपल्याला तिथे ठेवावी लागते, म्हणजे तेवढाच आपल्याला तिथे होल बनवावा लागतो, विणून घ्यावं लागतं तेवढ्या गॅपनंतर। पण आता इथे मला जो स्की मास्क विणायचा आहे तिथे फक्त मी डोळ्यांपुरतं ओपन ठेवणार आहे। आता हे स्की मास्कमध्ये वेगवेगळे पॅटर्न असतात, म्हणजे तुम्ही म्हणाल तर काही जण डोळ्यांपुरतं उघडं ठेवतात, काही जण डोळे आणि तोंड इतका होल ओपन ठेवतात, काही जण डोळ्यांसाठी वेगवेगळे होल बनवतात, म्हणजे लेफ्ट राईट जे डोळे असतात त्यांच्यासाठी आपल्याला एक छोटे छोटे असे 2 होल करतात आणि तोंडासाठी एक असा होल बनवला जातो। तर इथे मी फक्त डोळ्यांसाठी असा होल बनवणार आहे आपल्या या स्की मास्कमध्ये। आणि इथे मी एक उलट एक सुलट अशा टाक्यांचीच विण विणलेली आहे। सळीवर मी 162 टाके घेतलेले आहेत आणि एक सरळ एक उलट अशी विण विणली आहे। आता हे जे माझं विणकाम झालेलं आहे ते एका गुंड्यामध्ये झालेलं आहे, म्हणजे एका 25 ग्रॅमच्या गोळ्यामध्ये मी 162 टाक्यांचं हे विणकाम केलेलं आहे। 162 मधले जे कॉर्नरचे एक एक टाके आहेत ते आपल्याला ॲज अ स्टिच म्हणून वापरायचे आहेत, म्हणजे शिवणासाठी जे आपल्याला लागतात ते आपले एक एक टाके आहेत, म्हणजे टोटल 160 + 2। इथे कोणतंही मल्टिप्लिकेशन आपल्याला घ्यायचं नाही आहे। तुमच्या चेहऱ्याच्या सफिशियंट साईजप्रमाणे, म्हणजे तुमच्या चेहऱ्याला जेवढे पुरेल इतकेच तुम्ही टाके इथे घेऊ शकता। बघा, इथे मी एका गोळ्यामध्ये हे जे विणलं आहे ते किती इंचाचं झालं आहे ते मी तुम्हाला इथे मोजून दाखवते। इथे 4.25 ते 4 इंचापर्यंत माझं हे विणकाम बनवून झालेलं आहे, म्हणजे 25 ग्रॅमच्या गोळ्यामध्ये 162 टाक्यांनी मी 4.25 इंचापर्यंत हे इथे विणून घेतलं आहे। आणि हे मी तुम्हाला डिटेलमध्ये नाही दाखवलं। आता इथे मी दुसरा गोळा जोडून घेते आहे। ही गाठ पण मी तुम्हाला अगोदरच्या प्रोजेक्टमध्ये कशी बांधायची ते दाखवलं आहे, त्याप्रमाणे मी इथे ही गाठ बांधून घेते आणि आपलं विणकाम जसं एक उलट एक सुलट अशा टाक्यांचं हे जे विणकाम आहे ते मी इथे चालू करेन। हे मी तुम्हाला अगोदर सुरुवातीपासून नाही दाखवलं, कारण की एक उलट एक सुलट ही विण मी अगोदरच्या प्रोजेक्टमध्ये वापरलेली आहे, जी लेडीज स्कार्फ बनवलेली आहे। त्या लेडीज स्कार्फमध्ये पण मी एक उलट एक सुलट ही विण वापरलेली आहे। तसंच जो लेडीज कार्डिगन बनवला आहे त्याची जी बॉर्डर बनवली आहे तिथे पण मी ही विण वापरलेली आहे, एक उलट एक सुलट टाक्यांची विण वापरलेली आहे। त्यामुळे मी तुम्हाला इथे सुरुवातीपासून ही विण नाही दाखवली। एकदम सोपी आणि सुंदर अशी ही विण आहे। तरीसुद्धा मी तुम्हाला इथे आता थोडंसं विणून दाखवते आहे। हे एक सुलट टाका, एक उलट टाका, एक सुलट टाका, एक उलट टाका। अशाच पद्धतीने आपल्याला ही विण पुढे पुढे विणत जायची आहे।
आता ह्याची उंची म्हणाल तर तुम्हाला तुमच्या डोळ्यांच्या खाली अर्धा इंच ते शोल्डरपर्यंत किंवा शोल्डरच्या खालपर्यंत तुम्ही तेवढ्या मेजरमेंटमध्ये तुम्ही विणू शकता. प्रत्येकाच्या उंचीनुसार किंवा प्रत्येकाला जेवढं पाहिजे त्यानुसार तुम्ही ते मेजरमेंट करून तेवढं विणून घ्या. अशा पद्धतीने ही एक उलट एक सुलट टाक्यांची आपली विण आहे आणि हेच पॅटर्न मी अगदी कॅपच्या शेवटपर्यंत फॉलो करणार आहे. ही खूप सुंदर अशी विण दिसते एक उलट एक सुलट टाक्यांची. हे बघा अशी एक सुंदर अशी ही इथे आपल्याला विण दिसते. दोन्ही बाजूनी पण आपल्याला एक उलट एक सुलट असंच विणून घ्यायचं आहे. म्हणजे राईट साईडने पण तसंच आणि रॉंग साईडने पण तसंच. आता पाहू शकता तुम्ही मी इतकं इथे विणून घेतलं आहे जेवढं मला सफिशियंट होतं. डोळ्यांच्या अर्धा इंच खालपर्यंत ते शोल्डर इथपर्यंत मी माझ्या मेजरमेंटप्रमाणे विणून घेतलं आहे. इथे मी तुम्हाला दाखवते की मी हे किती इंचापर्यंत विणून घेतलं आहे. पाहू शकता तुम्ही इथे पावणे 9 इंचापर्यंत इथे मी हे विणून घेतलेलं आहे. आणि इथे तुम्हाला मार्क दिसत असतील जे मी अगोदरच लावलेले आहेत. कारण 162 टाक्यांचे मी इथे 3 भाग केलेले आहेत त्यामुळे मी इथे मार्क लावून घेतलेले आहेत. हे मधले जे मार्कचे इथे दिसत आहेत ते आपल्याला तिथे गॅप सोडायची आहे. म्हणजे आपल्या डोळ्यांसाठी जे आपण गॅप बनवणार आहोत म्हणून तिथे मी असे मार्क लावून घेतलेले आहेत. आता इथे 61 टाके घेतलेले आहेत. मध्ये 40 टाक्यांची आपल्याला गॅप सोडायची आहे. पुन्हा इथे आपण 61 टाके सळीवर ठेवलेले आहेत. अशा पद्धतीने मी 162 टाक्यांचं डिवायडेशन केलेलं आहे. ही 40 टाक्यांची आपल्याला गॅप इथे सोडायची आहे जी आपल्याला डोळ्यांसाठी उघडं ठेवायचं आहे. आता इथे आपण नेहमीच्या पॅटर्नप्रमाणे जसं आपलं एक सरळ एक उलट टाके आहेत त्याप्रमाणे मी इथे विणून घेते. म्हणजे मार्क येईपर्यंत मी तुम्हाला इथे विणून दाखवते. आता हा स्की मास्क म्हणजे काय तर स्की मास्क ह्या फॉरेन कंट्रीमध्ये स्की हा स्पोर्ट्स आहे. जे बर्फावरनं स्केटिंग करतात तो हा स्पोर्ट्स आहे आणि त्यासाठी हा मास्क वापरला जातो. पाहू शकता इथे मी एक उलट एक सुलट मार्क येईपर्यंत विणून घेतलं आहे. आणि आता पुढचे 40 टाके आपल्याला बंद करायचे आहेत. बंद करण्याचे पण मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये टाके कसे बंद करतात हे दाखवलं आहे. तरी पण मी इथे तुम्हाला सांगते की सुरुवातीचे 2 टाके आपल्याला विणायचे आहेत. हा एक टाका विणला त्याच्या पुढचा टाका पण विणायचा आहे आणि पहिला टाका दुसऱ्या टाक्याच्या डोक्यावरून काढायचा. पुन्हा पुढचा एक टाका विणायचा आणि पहिला टाका दुसऱ्या टाक्याच्या डोक्यावरून काढायचा. अशा पद्धतीने पूर्ण 40 टाके आपल्याला बंद करून घ्यायचे आहेत. आपण एक एक टाका जेव्हा असा कमी करतो तेव्हा जे बंद टाके होतात त्याच्यावरती एक सुंदर अशी चैन तयार होते. म्हणून आपण ह्या पद्धतीने हे इथे टाके बंद करून घेणार आहोत. म्हणजे जी फिनिशिंग म्हणतो ती फिनिशिंग खूप सुंदर अशी येते. मंकी कॅपमध्ये कसं असतं की मंकी कॅप थोडी लूज असते. म्हणजे आपण ती जरी चेहऱ्यावर घातली आपल्या डोक्यामध्ये घातली तरी पण आजूबाजूला थोडी पोकळी असते मंकी कॅपमध्ये. तसं हे स्की मास्कमध्ये नसतो. स्की मास्क एकदम स्किनला टाईट फिटिंग असते आणि टाईट फिटिंग असल्यामुळे ते मास्क असा स्ट्रेच होतो आणि स्ट्रेच होतो म्हणून आपण इथे ही जी गॅप ठेवतो
ती जास्तीची न ठेवता कमी ठेवणार आहोत, म्हणजे 40 टाक्यांची आपण इथे ही गॅप ठेवणार आहोत. कारण डोक्यामध्ये घातल्यावर हा मास्क टाईट असल्यामुळे आपल्याला तो स्ट्रेच होणार आणि जर का आपण डोळ्यांकडे जास्त पोर्शन ओपन ठेवला तर आपलं ते अगदी खेचल्यामुळे डोळ्यांच्या म्हणजे अगदी जवळजवळ मला वाटतं कानापर्यंत जाऊ शकतो. म्हणून आपण तिथे तेवढं ओपनसाठी टाके सोडायचे नाही आहेत, तर फक्त 40 टाके आपण इथे बंद करून घेणार आहोत. आता पुढचा मार्क येईपर्यंत आपण इथे ही गॅप मेंटेन करतोय. पाहू शकता तुम्ही इथे मी 40 टाक्यांची इथे गॅप बनवून घेतलेली आहे. आता ही जी मधली 40 टाक्यांची जी गॅप आहे ती इंचात मोजायची झाली तर 5.5 इंचापर्यंत ती गॅप आपल्याला तिथे मिळते आणि दोन्ही बाजूला आपल्याला 61 टाके विणून घ्यायचे आहेत. त्याच्या पण आपण 61 टाके जे विणले आहेत त्याच्या वरती आपल्याला 4 लाईन बनवायच्या आहेत. आता इथे मी तुम्हाला ही पुढची बाजू विणून दाखवते, ती पण एक उलट एक सुलट, जसं आपलं पॅटर्न आहे त्याप्रमाणे आपल्याला ही पण बाजू विणून घ्यायची आहे. आता इथे काय होतं की मध्ये गॅप झाल्यामुळे आपल्याला एका बाजूला दुसरी लोकर म्हणजे त्याच रंगाची आपल्याला दुसरी लोकर जोडावी लागते आणि तिथून आपल्याला पुढचा भाग वाढवायला लागतो. आता इथे मी एवढं विणून घेते आणि तुम्हाला सांगते. हे बघा इथे आता सळीवर मस्तपैकी मध्ये 40 टाक्यांची आपल्याला गॅप मिळालेली आहे आणि तिचं फिनिशिंग पण अगदी सुंदर असं झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता की किती सुंदर असं फिनिशिंग इथे आपल्याला मिळालेलं आहे. आता आपण जी कंटिन्यू लोकर चालू ठेवली आहे त्याच्याने आपण फक्त हा सुरुवातीचाच पोर्शन विणू शकतो. आपल्याला दुसऱ्या भागाचा म्हणजे गॅप नंतरचा पुढचा जर आपल्याला पोर्शन आपल्याला विणायचा आहे तर तिथे आपल्याला दुसरी लोकर लावावी लागेल आणि त्याच्या पुढे आपल्याला 1.25 इंचापर्यंत विणकाम करत जायचं आहे. इकडून पण 1.25 इंचाचं म्हणजे 4 एक उलट एक सुलट अशा ह्याच्या आपल्याला 4 ओळी विणत जायच्या आहेत आणि त्या बाजूला पण आपल्याला 4 ओळी विणत जायच्या आहेत. तर मी तुम्हाला दाखवते विणून. इथे बघा मी तुम्हाला विणून दाखवलेले आहेत की इथे मी दोन्ही बाजूला 4-4 ओळी वरती वाढवून घेतलेल्या आहेत. पण आता ही जी गॅप दिसते ना मधली 4 ओळी वाढवून ती मला खूप लहान दिसते. म्हणजे अर्धा इंचाची जवळजवळ गॅप असेल. मला 1.25 इंचाची गॅप पाहिजे. त्यासाठी मी आता दोन्ही बाजूला 2-2 ओळी अजून वाढवणार आहे. त्यासाठी मी इथे लोकर तोडून घेतलेली नाही आहे. पहिले चेक केलं दोन्ही बाजूचं विणकाम विणून मी पहिले चेक केलं मला किती गॅप मिळते. तर मला ही सफिशियंट गॅप नाही वाटत आहे डोळ्यांप्रमाणे. तर मी ह्याच्यामध्ये अजून 2 लाईन वाढवणार आहे जेणेकरून मी 6 लाईन वाढवून इथे ही गॅप तयार केलेली आहे. आता ही गॅप जी आहे ती खूप सफिशियंट गॅप आहे. जास्त पण मोठं नाही करणार कारण की मी पहिलेच सांगितलं लोकरीचं काम हे खूप स्ट्रेचेबल असतं, खेचलं जातं, ताणल्यासारखं दिसतं. म्हणून इथे मी एवढी 1.25 इंचाची गॅपमध्ये ठेवलेली आहे.
इकडे 61 टाके विणलेले आहेत आणि इकडे पण 61, दोन्ही सळ्यांवर मी 61 टाके 6 ओळी बनवलेल्या आहेत। यापुढील भाग मी तुम्हाला नेक्स्ट पार्टमध्ये दाखवला आहे। त्यासाठी तुम्ही वूलन वंडर स्टुडिओ या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा। तसेच बेल बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन अगदी लवकर मिळेल। थँक्यू, धन्यवाद।